नमस्कार मंडळी, मी तृप्ती कमळे. आदी पोटोबा या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. आज आपण पुन्हा भेटणार आहोत सौ सुवर्णा वैभव हरम या वहिनींना. नमस्कार. नमस्कार. आज आपण पाहणार आहोत नवीन रेसिपी. आज आपण कोणती रेसिपी पाहणार आहोत? सुरमईची फ्राय. तर आज आपण पाहणार आहोत सुरमईची फ्राय. सुरमईची फ्राय तर पाहणारच आहोत, पण त्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सुरमईच्या तुकड्या, अर्धी वाटी रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ, तिखट, कोकमाचं आगूळ, चवीपुरती मीठ. सुरमईच्या तुकड्यांना अर्धा तास मीठ लावून स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्यांना आगूळ लावूया. आगूळ लावून झालेलं आहे. 5 ते 10 मिनटं झाली आहेत. नंतर आपण तिखट लावूया. तुम्ही आवडीनुसार लावू शकता, जास्त कमी. आपले सुरमईचे तुकडे मसाला लावून तयार आहेत. तांदूळ आणि रव्याच्या पिठात घोळून घेऊया. अर्धी वाटी रवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ हे एकत्र करून घेऊया. रवा आणि तांदळाच्या पिठात घोळून घेऊया. दोन्ही बाजूला चांगलं लावून घ्या. गॅस पेटवून घेऊया. त्याच्यावर पॅन ठेवूया. थोडा वेळ पॅन तापू दे. आपला पॅन तापला आहे. त्यावर थोडं तेल वतूया. तेल पण तापलं आहे. सुरमईचे तुकडे घालूया. मंद आचेवर सुरमई फ्राय करते. दोन्ही बाजूनी भाजून घ्या. हे आपली फ्राय झालेली आहे. तयार आहे सुरमई फ्राय. काय मग मंडळी, कशी वाटली सुरमईची फ्राय? सुरमईची फ्राय आवडली असेल तर आमचा चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.